नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्षा कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये। आपला चॅप्टर चालू होता हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज। तर याच्यामध्ये आपल्या लास्ट लेक्चरला आपण फिजिकल प्रॉपर्टीज बघितल्या होत्या। फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज और अल्किल हलाइड्स। अल्किल हलाइड्सच्या ज्या फिजिकल प्रॉपर्टी असतील त्याचा स्टडी केला होता। आजच्या लेक्चरमध्ये याच्यामध्ये आपण आयसोमेरिझम बघणार आहे। चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया। ऑप्टिकल आयसोमेरिझम इन हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज। आता हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्जमध्ये जे आयसोमर असतात ते ऑप्टिकल असतात। तर ऑप्टिकल आयसोमर म्हणजे काय तर ते आपण पुढे बघणार आहे, तुमच्या लक्षात येईल। आता आयसोमर म्हणजे सगळ्यांना माहिती आहे काय असतं। आयसोमर म्हणजे आयसोमर्स हॅव्हिंग द सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला। आपण म्हणतो आयसोमर म्हणजे काय असणार आहे, सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट स्ट्रक्चरल अरेंजमेंट किंवा डिफरंट स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये डिफरंट स्ट्रक्चर असतात पण मॉलिक्युलर फॉर्म्युला काय येतो, सेम येतो, त्याला म्हणतो आपण आयसोमर्स। मग आता याच्यामध्ये काय आता फक्त स्टेरिओ आयसोमर्स एक असतात। तुम्हाला माहिती आहे आयसोमरचे दोन टाईप, आयसोमर स्टेरिओ आयसोमर्स, त्याला म्हणतो आपण स्पेस आयसोमर्स पण म्हणतात। म्हणजे तुमचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असतो पण जी स्पेसमध्ये अरेंजमेंट आहे मॉलिक्युलची, स्पेटल अरेंजमेंट म्हणजे ज्याच्याला जे बॉन्ड कनेक्ट असतात, एक बॉन्ड असेल म्हणजे तुम्हाला आता आठवत असेल एक इन द प्लेन असतो, बिलो द प्लेन असतो, बिहाइंड द प्लेन, असे बॉन्ड कनेक्टिव्हिटीजमध्ये डिफरंट असेल। म्हणजे जो इन द प्लेन असेल तो बिलो द प्लेन असेल, असे जे कनेक्टिव्हिटीजमध्ये वेगळं असतं। म्हणजे डिफरंट इन स्पेटल अरेंजमेंट, स्पेटल अरेंजमेंटमध्ये जर डिफरंट असतात पण मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असतो, त्याला काय म्हणतात, स्टेरिओ आयसोमर। मग आता इथं आपल्याला काय स्टडी करायचं आहे तर ऑप्टिकल आयसोमर्स। मग याच्या आधी तुम्हाला काय माहित पाहिजे, ऑप्टिकल आयसोमर स्टडी करताना एक कायरल कार्बन, तर हे ऑप्टिकल आयसोमर किंवा ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन, जो ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन असतो तेच हे आयसोमर दाखवतो। आता तो ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन कोणता असतो तर कायरल कार्बन। ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन कोणता असतो, कायरल कार्बन। म्हणजे ज्या कार्बनला 4 ग्रुप डिफरंट असतात। बघा आता सेंटरला तुमचा कार्बन आहे आणि त्या कार्बनला तुमचे 4 ग्रुप डिफरंट पाहिजेत। कार्बनची व्हॅलेन्सी किती असते, 4। ते 4 जे ग्रुप आहेत तुमचे कार्बनला अटॅच, ते सगळे ग्रुप डिफरंट पाहिजेत। सगळे ग्रुप काय पाहिजेत, डिफरंट पाहिजेत। एकही ग्रुप त्याच्यामध्ये सेम नको। जर सगळे ग्रुप डिफरंट असले तर त्या कंपाऊंडला किंवा त्या सबस्टन्सला काय म्हणतात तर ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन। तो जो कार्बन असतो, ज्या कार्बनला तुमचे 4 ग्रुप डिफरंट अटॅच आहेत, त्या कार्बनला म्हणतात ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन और कायरल कार्बन। नाव लक्षात ठेवा, कायरल कार्बन और ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन। मग आता हे ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन काय असतात हे दाखवतात तुम्हाला आयसोमर्स। म्हणजे आता याच्या स्ट्रक्चरमध्ये आता समजा 4 डिफरंट ग्रुप आहेत, मी आता पुढे सांगणार आहे अजून पण लक्षात घ्या आता की 4 डिफरंट ग्रुप अटॅच आहेत, एक वरती असेल वेगळा, अशी 4 बाजूला 4 डिफरंट ग्रुप आहेत। मग त्याचं तुम्ही समजा जर त्याला 30 डिग्रीमध्ये किंवा 90 डिग्रीमध्ये रोटेट केले, ते मॉलिक्यूल 90 डिग्रीला जर रोटेट केलं तर वरचा मॉलिक्यूल साईडला येईल, परत तो साईडचा खाली, असे काय होतील, मॉलिक्यूलचं रोटेशन होईल। तुमच्या मॉलिक्यूल काय होतील, एकमेकांमध्ये डिग्रीमध्ये रोटेट होतील। म्हणजेच काय मिळतं तुम्हाला, प्रत्येक डिग्रीमध्ये डिफरंट आयसोमर मिळतो किंवा त्याची बॉन्ड कनेक्टिव्हिटी काय होते, चेंज होते आणि डिफरंट काय मिळतो, आयसोमर मिळतो, त्याला म्हणतात ऑप्टिकल आयसोमर्स। बघा थोडं लक्षात आलं असेल, त्याच्यामध्ये बघूया आता आपण एक्झाम्पल बघितलं तुमच्या लक्षात येईल। ऑप्टिकल आयसोमर्स म्हणजे काय, फक्त असा कार्बन की ज्याला 4 डिफरंट ग्रुप अटॅच पाहिजेत, तो अटॅच असेल तर त्या कार्बनवरनं आपण त्याचे वेगवेगळे रोटेशन करून काय करू शकतो, आयसोमर्स लिहू शकतो। आता इथे बघा तुम्हाला एक हे दिले, स्ट्रक्चर दिले 2 क्लोरोब्युटेनचं। स्ट्रक्चर कशाचं आहे ते 2 क्लोरोब्युटेन। 4 कार्बन आहेत बघा, CH3 CHCl CH2 CH3, स्ट्रेट चेन आहे, फक्त सेकंड पोझिशनला क्लोरीन ग्रुप आहे। 2 क्लोरोब्युटेनचं स्ट्रक्चर आहे। मग आता याच्यामध्ये नंबरिंग करा, स्टार्टिंग पासून केलं तरी चालेल, 1 2 3 4 असे आपण 4 कार्बन नंबरिंग केले आहेत का, बघा इथे नंबरिंग आहे 1 2 3 आणि 4। आता प्रत्येक कार्बनला त्याचे ग्रुप कुठले कुठले अटॅच आहेत ते मोजायचे। मी तुम्हाला सांगितलं कायरल कार्बन म्हणजे काय असतात, 4 डिफरंट ग्रुप असतात। आता बघूया आपण, असं कन्सिडर करा की तुम्हाला कायरल कार्बन आपल्याला यातला शोधायचा आहे, कोणता कायरल कार्बन आहे ते ओळखायचं आहे। मग काय करायचं, प्रत्येक कार्बनचे ग्रुप्स लिहायचे, प्रत्येक कार्बनला काय अटॅच आहे, 4 तुमचे ग्रुप असणार, म्हणजे कार्बनची व्हॅलेन्सी तुमची सॅटिस्फाईड होणार। मग बघा आता कार्बन नंबर 1 म्हणजे कोणता कार्बन हा कन्सिडर करणार तुम्ही, फर्स्ट कार्बन, हा कार्बन नंबर 1 काय येईल सांगा। कार्बन नंबर 1 मधले आता हायड्रोजन किती असतील, किती व्हॅलेन्सी आहे कार्बनची, आता 4 व्हॅलेन्सी असणार आहे। कार्बन नंबरला किती हायड्रोजन, किती हे 3 हायड्रोजन, ते कशा अटॅच असणार, एक वरती असेल, एक इकडं असेल, इकडं असेल, असे 3 हायड्रोजन असतील आणि इकडचा पुढचा ग्रुप तुमचा। मग बघा ते लिहिलेत H हे 3 हायड्रोजन झाले आणि 4th साईड काय, ही सगळं पूर्ण तुमचं 4th पोझिशन येणार, CHCl CH2 आणि CH3 हा तुमचा झाला 4th ग्रुप। म्हणजे टोटल 3 ग्रुप कुठले कुठले झाले, 3 कुठले आले, हायड्रोजन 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 आणि 4th CHCl CH2 CH3। त्यानंतर नेक्स्ट कार्बन बघा, सेकंड कार्बनला काय, आता हा सेकंड कार्बन, फक्त सेकंड कार्बन कन्सिडर करा। आता सेकंड कार्बनला काय, एक H आहे, तो एक H लिहिला, त्यानंतर एक Cl आहे, Cl लिहिला,
त्याच्यानंतर इकडच्या साईडला काय सांगा, इकडं CH3 पूर्ण होल ग्रुप लिहायचा. आता इकडच्या साईडला काय CH3 फक्त हायड्रोजन नाही आहेत, ओल तुमचा टोटल CH3. मग ह्या साईडला काय आला CH3 आला. त्यानंतरचा राहिलेला इकडचा ग्रुप आता तुमचा हा पूर्ण ग्रुप येणार CH2 CH3 CH2 CH3 हा आला फोर्थ ग्रुप. बघा सेकंड कार्बनचा समजलं का, अनेकदा दाखवते नाही तर सेकंड कार्बनचे ग्रुप तुमचे हा बघा, हा सेकंड कार्बन आहे का, हा तो सेकंड कार्बन. मग ते सेकंड कार्बनचं काय येईल सांगा. आता हा एक CH म्हणजे हा वरती असणार आहे CH आणि खाली Cl असणार आहे, म्हणजे CH एक H दुसरा Cl. त्यानंतरचा हा काय आला CH2 CH3 हा एक ग्रुप आणि इकडचा एक CH3, असे टोटल 4 आले कार्बन नंबर सेकंडचे. त्यानंतर आता कार्बन नंबर काय थर्ड, कार्बन नंबर काय असणार आहे थर्ड कार्बनचे किती असतील सांगा. आता तुम्हाला सांगता येईल थर्ड दोन, त्या कार्बनचे मेन 2 CH2 आहेत ते H आले, ते 2 लिहिले H. त्याच्यानंतर इकडचा एक ग्रुप काय लिहिणार CH Cl CH3 आहे का, हा CH Cl आणि CH3, हे Cl खाली असतं त्यामध्ये आधी CHच लिहायचा, CH Cl इंटू CH3 हा एक ग्रुप झाला. आणि लास्टचा इकडचा काय येणार आहे तुमचा CH3, ह्या साईडचा CH2च्या ह्या साईडचा ग्रुप CH3. त्यानंतरचा तर कार्बन नंबर फोर्थ, लास्ट कोणता आहे आता फोर्थला काय असणार आहे, हे 3 हायड्रोजन आहे तसे बघा. फोर्थला काय असतील हे 3 तुमचे हायड्रोजन्स, म्हणजे H आणि राहिलेला हा पूर्ण सगळा ग्रुप म्हणजे CH2 CH Cl CH3. हे तुमचं काय झालं तर स्ट्रक्चर झालं. आता आपण सगळ्याचे काय येत्या स्ट्रक्चर 2 क्लोरो ब्युटेनचं स्ट्रक्चर आहे, त्याच्यातल्या प्रत्येक कार्बनचे आपण ग्रुप्स बघितले काय काय आहेत. मग ह्यातल्या बघा आता कार्बन नंबर जो सेकंड आहे तुमचा, कार्बन नंबर सेकंड, त्या ह्याला फक्त तुमचे ग्रुप्स किती आहेत, त्याला तेवढे सगळे डिफरंट ग्रुप आहेत. बाकीच्या सगळ्या पोझिशनला काय आहेत ग्रुप सगळे सेम आहेत. कारण आता फर्स्ट कार्बनला बघा 3 हायड्रोजन आहेत, म्हणजे तुमचे एक ग्रुप काय आला 3 वेळा आला आणि दुसरा फक्त डिफरंट आहे. त्यानंतर कार्बन नंबर सेकंडला ऑल ग्रुप्स 4 पण ग्रुप डिफरंट आहेत, एक हायड्रोजन आहे, दुसरा क्लोरीन आहे, तिसरा CH3 म्हणजे मिथाइल ग्रुप आहे आणि लास्ट CH2 CH3 म्हणजे कोणता ग्रुप आहे इथाइल ग्रुप. बघा लक्षात येते का, CH2 CH3 म्हणजे इथाइल ग्रुप आहे, CH3 मिथाइल ग्रुप, Cl आणि हायड्रोजन. हे कार्बन नंबर 2 ला फक्त सगळे ग्रुप काय आहेत डिफरंट आहेत. त्यानंतर कार्बन नंबर 3 ला काय आहेत 2 हायड्रोजन आहे, एक CH3 आणि दुसरा CHCl CH3 म्हणजे 2 सेम आहेत 2 डिफरंट आहेत. फोर्थला काय आहेत 3 सेम आहेत, एक डिफरंट आहे. मग एकच कार्बन असा आहे की ह्याच्यामध्ये जो कार्बन नंबर 2 तो काय 4 ग्रुप डिफरंट आहेत, म्हणून त्याला काय म्हणतात ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन किंवा कायरल कार्बन. आता मला वाटते कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाली असेल. ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन किंवा कायरल कार्बन कोणता, की ज्याला 4 ग्रुप डिफरंट अटॅच असतात त्याला म्हणतात कायरल कार्बन और ऑप्टिकली ऍक्टिव्ह कार्बन. It has been seen that 4 groups bonded to C2 are all different from each other. Carbon atom in a molecule which carries 4 different atoms or groups is called chiral carbon atom. ऐका डेफिनेशन बघा, ज्या कार्बनला 4 ग्रुप डिफरंट अटॅच असतात त्या कार्बनला म्हणतात कायरल कार्बन. द कार्बन ॲटम इन अ मॉलिक्यूल विच कॅरीज 4 डिफरंट ग्रुप्स और ॲटम्स which carries 4 different atoms or groups is called chiral carbon. म्हणून जो C2 कार्बन आहे इन क्लोरोब्युटेन इज अ कायरल कार्बन. मग ते कायरल कार्बन कसं डिनोट करतात बघा, स्टार काढायचे तर तुम्हाला नोटिफिकेशन दिसते कायरल कार्बनचं. हे जे नोटिफिकेशन दिले ते काय स्टार आहे, त्याला म्हणतात त्या स्टारनं ते डिनोट करतात. कायरल कार्बन इन अ मॉलिक्यूल इज मार्क्ड विथ स्टार. फॉर एक्झाम्पल आता खालील ते दाखवले CH3 CH Cl CH2 CH3, ते तुम्हाला मार्क दिसते. हा जो मार्क असेल तर त्या मार्कवरनं ठरवलं जातं तर ते काय कायरल सेंटर और कायरल कार्बन. जर असं कायरल कार्बन आला तर त्या मॉलिक्यूलला पर्टिक्युलर मॉलिक्यूलला काय ते युनिक प्रॉपर्टी येते. म्हणजे समजा एखादा स्ट्रक्चरमध्ये जर कायरल कार्बन असेल तर तो मॉलिक्यूल असेल किंवा तो सबस्टन्स असेल त्याला काय ते एक युनिक प्रॉपर्टी असते. म्हणजे त्या मॉलिक्यूलची जर तुम्ही मिरर इमेज घेतला, समजा आता आपण स्ट्रक्चर बघितलं 4 ग्रुप डिफरंट आहेत आणि कार्बन आहे, त्याची तुम्ही जर मिरर इमेज घेतला तर ती मिरर इमेज काय होते त्याच्यावर आज सुपर इम्पोजेबल नसते. म्हणजे त्याच्यावर तुम्ही त्याला कितीही जॉईन केली ती मिरर इमेज, आता मिररमध्ये तुम्हाला माहिती आहे लेफ्ट साईड काय दिसते आपल्याला, राईट दिसते, राईट साईड काय दिसते लेफ्टला दिसते. त्यामुळे त्याची मिरर इमेज तुम्ही कितीही एकमेकांना मॅच करायचा प्रयत्न केला तरी ती मॅच होत नाही, जी कायरल सेंटरची असते. कारण 4 ग्रुप डिफरंट असतात, एक जरी ग्रुप तुमचा सेम असता तरी ती मॅच झाली असती, सुपर इम्पोजेबल झाली असती, पण ती दोन्ही काय होत नाहीत मॅच होत नाहीत मिरर इमेज. त्यामुळे त्याला काय म्हणतात नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज. हे कशाच्या बाबतीत घडतं, कायरल कार्बनच्या बाबतीत आणि कायरल मॉलिक्यूलच्या बाबतीतच त्या मिरर इमेज असतात. थांबा तुम्हाला दाखवते, ते मिरर इमेज दाखवते मग तुमच्या लक्षात येईल. एकमेकांना त्या मॅच होत नाहीत, आयडेंटिकल नसतात. कारण मिररमध्ये काय दिसतं आपल्याला, जी लेफ्ट साईड असेल ती राईटला दिसते आणि आता इथं काय आहेत सगळे ग्रुप तुमचे 4 ग्रुप डिफरंट आहेत. कायरल कार्बन आहे म्हणजे 4 ग्रुप डिफरंट आहेत, त्यामुळे तुमचे जे लेफ्ट साईडला असणार आहे ते राईट साईडला तुम्हाला दिसतं. त्यामुळे ती मिरर इमेज तुम्ही कितीही जॉईन करायचा प्रयत्न केला तर ती काय होत नाही, जॉईन होत नाही.
म्हणून त्यांना काय म्हणतात, नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज. काय म्हणतात, नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज. आता हे बघा इथं स्ट्रक्चर आहे दिले CH3 आहे का बघा. हा जो कार्बन आहे तुमचा सेंटरचा, त्या कार्बनला CH3 ग्रुप आहे, दुसरा Cl ग्रुप आहे, इथं H आहे, इथं C2H5 आहे. काय आले तुमचे चारही ग्रुप डिफरंट आहेत. मग याच्यात आता तुम्ही मिरर इमेज घेतला. मिरर इमेजमध्ये काय होतं, फक्त साईड चेंज करायच्या, व टॉप आणि बॉटम तुमचं आहे तसं राहतं मिरर इमेजमध्ये. मग काय होईल सांगा, वरचं CH3 आहे तसं ठेवलं. मिरर इमेज घेताना कार्बन आहे तो फक्त इथं कायरल दाखवले, ते फक्त त्या साईडला दाखवले. मिरर इमेजचं ते नोटेशन कायरल सेंटरचं. त्याच्यानंतर हा Cl ग्रुप तुमचा ह्या साईडला येणार, हे Cl इथे येणार, त्यानंतर C2H5 आणि नंतरचा हा H. फक्त तुमचं Cl आणि H आणि Clची साईड काय झाली, चेंज झाली. मग आता ही मिरर इमेज जी आहे तुमच्या, ह्या दोन मिरर इमेज, समजा ही एक मिरर इमेज आणि ही एक मिरर इमेज, तुम्ही कितीही एकमेकांवर ठेवायचा प्रयत्न केला, तर ते काय होत नाहीत, एकमेकांना जॉईन होत नाहीत. कारण इकडे काय तुमचा हायड्रोजन आहे, हा Clला कधीच मॅच होणार नाही आणि हा Cl हायड्रोजनला मॅच होणार नाही. म्हणजे एकमेकांना काय होत नाही, कधीच मॅच होत नाही ह्या मिरर इमेज. फक्त हे कायरल सेंटरच्या बाबतीतच येतं, जिथं कायरल कार्बन असेल त्याच्या बाबतीतच ही प्रॉपर्टी दिसते. म्हणून ह्याला म्हणतात नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज ऑफ इच अदर. मग त्यालाच म्हणतात शब्द इनॅन्शोमर, नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज ऑफ इच अदर किंवा इनॅन्शोमर. तुम्हाला डिफाईनला पण विचारतात, डिफाईन इनॅन्शोमर किंवा नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज दाखवले बघा. हे एकमेकांना काय होत नाही, ते जॉईन होत नाही, म्हणून त्यांना म्हणतात नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज ऑर इनॅन्शोमर्स. अ कायरल मॉलिक्यूल अँड इट्स मिरर इमेज बोथ हॅव सेम स्ट्रक्चरल फॉर्म्युला. दोन्हीना काय स्ट्रक्चरल फॉर्म्युला सेम आहे अँड ऑफकोर्स सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला. तर स्ट्रक्चरल फॉर्म्युला सेम आहे म्हटलं, मॉलिक्युलर फॉर्म्युला काय असणार तुमचा, सेम असणार आहे. फक्त तुमचं काय केलं आपण, फक्त साईड चेंज केल्यात. The statal arrangement of the 4 different groups around the chiral atom however is different. आता स्ट्रक्चर सेम आहे तुमचं, फक्त H आणि Cl मध्ये डिफरंट केला. म्हणजे ते काय झालं, तुमच्या बॉन्ड कनेक्टिव्हिटीमध्येच डिफरंट आहे. कशामध्ये कनेक्ट आहे, स्पेसमध्ये, जागेमध्ये. फक्त आपण साईड जागा फक्त चेंज केली, हायड्रोजन आणि क्लोरीनची. बघा स्ट्रक्चरमध्ये काय झालं, फक्त तुमची साईड चेंज झाली किंवा त्याची स्पेटल अरेंजमेंट, स्पेसमधली जी अरेंजमेंट किंवा ज्याला तुम्ही अरेंजमेंट फक्त चेंज झाली, ती फक्त डिफरंट आहे. त्यामुळे त्या मॉलिक्युल्सना काय म्हणतात, तर स्टेरिओ आयसोमर्स किंवा मिरर इमेज इनॅन्शोमर्स, स्टेरिओ आयसोमर्स ऑफ इच अदर. जी स्पेटल अरेंजमेंट असते, स्पेसमधली अरेंजमेंट किंवा स्पेटल अरेंजमेंट, लक्षात आलं का बघा. फक्त आपण तुमचं स्ट्रक्चर सेमच आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला पण सेम आहे, फक्त अरेंजमेंट काय केलं आपण, फक्त क्लोरीन आणि हायड्रोजनची पोझिशन चेंज केला, म्हणजे त्यांची स्पेसमधली पोझिशन चेंज केलीस, त्यालाच म्हणतात स्पेटल अरेंजमेंट. किंवा कार्बन कार्बन डबल कार्बन जो बॉन्ड, त्याचा बॉन्ड आहे तोच राहिला, बॉन्ड कनेक्टिव्हिटी तीच आहे, फक्त त्याच कार्बनला अटॅच आहे, फक्त आपण स्पेटल अरेंजमेंट त्याची चेंज केली, त्याला म्हणतो आपण स्टेरिओ आयसोमर्स. आणि ह्या जर नॉन सुपर इम्पोजेबल असल्या, जर सुपर इम्पोजेबल असेल म्हणजे एकमेकांना सुपर इम्पोजेबल असेल, मॅच झाल्या दोन्ही, ते कायरलच्या बाबतीत मॅच होत नाही. जर मॅच झालं त्याला म्हणतात सुपर इम्पोजेबल मिरर इमेज. मग तर जर मॅच होणारे असतील तर त्याला फक्त डायस्टेरिओमर्स म्हणतात. फक्त ते मग बॉन्डमध्ये फक्त डिफरन्स असतो अरेंजमेंटमध्ये. पण ह्या काय असतात, जेव्हा कायरल सेंटरच्या बाबतीत किंवा कायरल कार्बनच्या बाबतीत नॉन सुपर इम्पोजेबल, त्यांना म्हणतात नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज किंवा इनॅन्शोमर्स. द स्टेरिओ आयसोमर इन विच द आयसोमर्स हॅव डिफरंट स्पेटल अरेंजमेंट. ऑप्टिकल आयसोमरची डेफिनेशन आहे बघा, विचारतात तुम्हाला, डिफाईन ऑप्टिकल आयसोमर किंवा इनॅन्शोमर. इनॅन्शोमरमध्ये काय लिहायचं, फक्त स्टेरिओ आयसोमर शब्द आहे तेच लिहायचे, फक्त नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज एवढंच शब्द आला पाहिजे. द स्टेरिओ आयसोमर इन विच द आयसोमर्स हॅव डिफरंट स्पेटल अरेंजमेंट ऑफ ग्रुप्स. डिफरंट स्पेसमधली स्पेटल अरेंजमेंट ऑफ ग्रुप्स और ॲटम्स अराउंड द कायरल ॲटम. अराउंड द कायरल कार्बन किंवा कायरल ॲटम इज कॉल्ड ऑप्टिकल आयसोमेरिझम. त्याला काय म्हणणार आहे तुम्ही, ऑप्टिकल आयसोमेरिझम. म्हणजे काय आहे, फक्त तुमचे जे बॉन्ड्स आहेत किंवा ॲटम्स किंवा ग्रुप्स आहेत त्या कायरल कार्बनच्या भोवतीची, त्यांच्यामध्ये फक्त अरेंजमेंटमध्ये चेंज होते, त्याला म्हणतात ऑप्टिकल आयसोमेरिझम. The optical isomer differ from each other in terms of measurable property called optical activity. आता हे ऑप्टिकल आयसोमर्स एकमेकांपासून ओळखायचे कसे, डिफरंट कसे करायचे, डिस्टिंग्विश कसे करायचे. म्हणजे जर समजा एक ही मिरर इमेज कशी ओळखायची, ते डिस्टिंग्विश कसे करायचे, त्यासाठी एक ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी ही प्रॉपर्टी यूज करून काय केले जातात, ते मेजर केले जातात किंवा ते ओळखले जातात ऑप्टिकल आयसोमर्स. मग त्याच्यासाठी तुम्हाला आधी माहीत पाहिजे की प्लेन पोलराइज लाईट. आता प्लेन पोलराइज काय, ते जी प्लेन लाईट येते त्या म्हणतात प्लेन पोलराइज लाईट. आता प्लेन पोलराइज लाईट काय आहे ते आपण बघणार आहे नेक्स्ट पॉईंटमध्ये. मग तुम्हाला कायरल सेंटर हे तर आयडिया क्लिअर झाली असेल. फक्त ज्या कार्बनला 4 डिफरंट ग्रुप असतात त्याला म्हणतात कायरल सेंटर. त्याच्यावरच आपण ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी दाखवू शकतो किंवा ऑप्टिकल आयसोमर काढू शकतो किंवा इनॅन्शोमर पण काढता येतात तुम्हाला, नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेज. मग आता आपण ते आधी स्टडी करूया, प्लेन पोलराइज लाईट. त्याच्यानंतर मग पुढचे तुम्हाला सांगते मी, लिओ आयसोमर कोणता, डेक्स्ट्रो आयसोमर कोणता,
बघूया आता प्लेन पोलराइज लाईट. अँड ऑर्डिनरी लाईट कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. आता जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स आहेत किंवा रेडिएशन्स आहेत म्हणजे UV, व्हिजिबल, गॅमा रेज, एक्स रेज, हे जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स आहेत हॅव्हिंग ऑसिलेशन्स ऑफ इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक ते शब्दातच एक इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक वेव्स, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे वेव्ह असतात, इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक. अँड ऑर्डिनरी लाईट कन्सिस्ट ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स हॅव्हिंग ऑसिलेशन्स ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड इन ऑल पॉसिबल प्लेन परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपागेशन ऑफ लाईट. आता हे सगळ्यांना फिजिक्समध्ये झालेलं माहिती आहे. जी लाईट येत असेल ती काय असते, डायरेक्शन प्रोपागेशन ऑफ जिकडे लाईट प्रोपागेट होते तिथं त्याला परपेंडिक्युलर असते. म्हणजे जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स त्याच्यामध्ये तुमचे ऑसिलेशन्स कसे असणार आहेत, ऑसिलेशन ऑफ इलेक्ट्रिक अँड मॅग्नेटिक फील्ड इन ऑल पॉसिबल प्लेन. त्याचं जिथपर्यंत ते पोहोचत असेल किंवा जिथपर्यंत जात असेल त्या सगळ्या पॉसिबल प्लेन्सना काय असतं, परपेंडिक्युलर टू डायरेक्शन ऑफ प्रोपागेशन ऑफ लाईट. आता बघा व्हेन ऑर्डिनरी लाईट, ते आता रूलच झाला हा. मग त्याच्यानंतर बघा व्हेन ऑर्डिनरी लाईट इज पास्ड थ्रू निकॉल प्रिझम. प्रिझम जो असतो एक निकॉल प्रिझम, त्या प्रिझममधनं जर पास केलं, व्हेन ऑर्डिनरी लाईट इज पास्ड थ्रू निकॉल प्रिझम ऑसिलेशन्स ओनली इन वन प्लेन इमर्ज आउट. आता तुम्ही जे प्रिझममधून पास न करता डायरेक्ट पास केलं तर काय होतं, सगळ्या पॉसिबल डायरेक्शनला परपेंडिक्युलर टू द प्रोपागेशन ऑफ वेव्ह, ते प्रोपागेशनला परपेंडिक्युलर सगळीकडे ते काय होतं, स्प्रेड होतं. पण जेव्हा तुम्ही ते निकॉल प्रिझममधून पास करणार आहे, व्हेन ऑर्डिनरी लाईट इज पास्ड थ्रू निकॉल प्रिझम ऑसिलेशन्स ओनली इन वन प्लेन. तुम्हाला जे ऑसिलेशन्स दिसणार आहेत, रेडिएशन्स दिसणार आहेत, ते काय दिसतात, फक्त वन प्लेनमध्ये दिसतात. सच लाईट having oscillations only one plane are perpendicular to the direction of propagation of light. मग ती एकच जी तुम्हाला वेवलेंथ दिसते किंवा एकच जो ऑसिलेशन दिसतो लाईटचं, ते काय असतं, ती एकच प्लेन परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ प्रोपागेशन ऑफ लाईट इज नोन ॲज प्लेन पोलराइज लाईट. ती डेफिनेशन होती प्लेन पोलराइज लाईटची. बघा आता क्रॉस सेक्शन ऑफ ऑर्डिनरी लाईट. आता ही सगळी ऑर्डिनरी लाईट आहे, तुम्ही कशातून पास केली, निकॉल प्रिझममधून. मग तुम्हाला काय दिसते, फक्त एक प्लेन लाईट दिसते. आता ह्या डायग्रामवरनं क्लिअर झालं असेल, इथे दिसते बघा तुम्हाला प्लेन लाईन दिसते, फक्त एकाच साईडला ती इमर्ज होते किंवा एकाच साईडला एकाच प्लेन त्या पोलराइज लाईटला काय असते, प्रोपागेटला परपेंडिक्युलर असते. आता लक्षात काय ठेवायचं, फक्त जे तुमचे ऑर्डिनरी जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स किंवा वेव्ज असतील, ऑर्डिनरी लाईट असेल, कशातून पास करायची, निकॉल प्रिझममधून पास केल्यानंतर फक्त ती एकाच साईडला एकाच प्लेनला काय होते, इमर्ज होते किंवा एकाच सेपरेट होते, त्याला म्हणतात तर प्लेन पोलराइज लाईट. आता प्लेन पोलराइज लाईट नंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. तुम्हाला सांगितलं होतं आता ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी स्टडी करायच्या अगोदर आपण बघणार आहे प्लेन पोलराइज लाईट. मग त्याच्यानंतर आता प्लेन पोलराइज लाईट तुम्हाला क्लिअर झाला असेल की जेव्हा तुम्ही ऑर्डिनरी लाईट निकॉल प्रिझममधून पास करता तेव्हा ते एकाच साईडला जाते किंवा एकच ऑसिलेशन दाखवतो, म्हणून त्याला म्हणतो आपण प्लेन पोलराइज लाईट. आता ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी काय बघा, व्हेन अन ऑक्वियस सोल्युशन ऑफ सर्टन ऑर्गॅनिक कंपाऊंड, म्हणजे जे असेल जे आता ऑक्वियस सोल्युशन म्हणजे जे वॉटरमधलं सोल्युशन आहे, ॲक्वियस म्हणजे वॉटर, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कुठले शुगरचं ॲक्वियस सोल्युशन, लॅक्टिक ॲसिडचं ॲक्वियस सोल्युशन इज प्लेस्ड इन द पाथ ऑफ प्लेन पोलराइज लाईट. म्हणजे आता जिथून तुमची प्लेन पोलराइज लाईट येणार आहे त्याच्या पाथमध्ये काय ठेवायचं, हे ॲक्वियस सोल्युशन ठेवायचं. तर ट्रान्समिटेड लाईट हॅज ऑसिलेशन्स इन अ डिफरंट प्लेन दॅन द ओरिजिनल. म्हणजे तुम्ही जर प्लेन पोलराइज लाईटमधून ते ट्रान्समिट केली लाईट जे ह्याच्यातून जे सोल्युशन्समधून ते ठेवल्यानंतर, तर काय होते, ओरिजिनलपेक्षा ते डिफरंट प्लेनला काय होतं, इमर्ज होते किंवा ट्रान्समिट होतं, डिफरंट ह्याला ट्रान्समिट होतं. इन अदर वर्ड्स द इन्सिडेंट लाईट अंडरगोज रेडिएशन ऑफ इट्स प्लेन ऑफ पोलरायझेशन. मग काय होतात, किंवा ती जी इन्सिडेंट होणारे रेज असतील, म्हणजे आता तुमचं जे सोल्युशन आहे ॲक्वियस सोल्युशन, त्याच्यातून जे इन्सिडेंट रे येणार आहेत ते रिफ्लेक्ट कुठं होतात, तर दुसऱ्या डायरेक्शनला रिफ्लेक्ट होतात. म्हणजे एक दोन प्रकारे त्यांचं रोटेशन असतं बघा. तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं, एवढं काय थेरी लक्षात ठेवायची काही गरज नाही. ॲक्वियस सोल्युशन ठेवलं किंवा त्याच्यातून हे केलं, फक्त दोन प्रकारे ते रोटेट होतात किंवा रोटेशन दाखवतात. एक क्लॉकवाईज रोटेशन, काय प्लेन ऑफ पोलरायझेशन रोटेट्स, ते प्लेन काय होतं, रोटेट होतं. मग ते प्लेन ऑफ पोलरायझेशन कशाने रोटेट होतं, आयदर टू द राईट, ते रोटेशन जे असेल ते प्लेन ऑफ पोलराइज लाईटचं जर राईट साईडला रोटेशन झालं तर त्याला म्हणायचं क्लॉकवाईज, आणि लेफ्टला झालं तर अँटी क्लॉकवाईज. ह्या दोन प्रॉपर्टीवर तुमचे जे आयसोमर्स आहेत, डेक्स्ट्रो आयसोमर आणि लिओ आयसोमर, ते रोटेशनमुळे ह्या प्लेन पोलराइज लाईटच्या रोटेशनवर डिपेंड आहेत. मग आता जर द प्लेन ऑफ पोलरायझेशन किंवा प्लेन पोलराइज लाईट किंवा ते प्लेन जे आहे तुमचं प्लेन ऑफ पोलरायझेशनचं काय होतं, जर राईट साईडला रोटेट झालं म्हणजे क्लॉकवाईज रोटेट झालं तर त्याला काय म्हणणार तुम्ही, क्लॉकवाईज जर रोटेट झालं
तर त्याला म्हणतात डेक्स्ट्रो आयसोमर. जर ते क्लॉकवाईज रोटेट होत असेल तर त्याला डेक्स्ट्रो आयसोमर म्हणतात. आणि जर लेफ्ट होत असेल अँटी क्लॉकवाईज, आता क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज कळतं, अँटी क्लॉकवाईज रोटेट होत असेल तर त्याला म्हणतात लिओ रोटेटरी. बघा, धिस प्रॉपर्टी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज रोटेशनची, धिस प्रॉपर्टी ऑफ सबस्टन्स बाय विच इट रोटेट्स प्लेन ऑफ पोलरायझेशन ऑफ इन्सिडंट प्लेन पोलराइज लाईट इज नोन ॲज ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. म्हणजे ती रोटेशनची जी प्रॉपर्टी आहे त्याला काय म्हणतात, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. द कंपाऊंड्स विच रोटेट द प्लेन ऑफ पोलराइज लाईट आर कॉल्ड ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड्स. बघा, जे त्या प्लेन पोलराइज लाईटला रोटेट करतात त्याला काय म्हणायचं, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. जिथं रोटेट होतं ऑप्टिकली, द प्रॉपर्टी ऑफ सबस्टन्स. बघा, ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, द प्रॉपर्टी ऑफ किंवा सबस्टन्स बाय विच इट रोटेट्स, जे एखाद्या सबस्टन्सची अशी प्रॉपर्टी की ती जे प्लेनला पोलराइज ऑफ इन्स्टंट लाईटला काय करू शकतं, रोटेट करू शकतं, त्याला म्हणायचं ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी. आणि द कंपाऊंड्स विच रोटेट, ज्या प्लेनला जे कंपाऊंड रोटेट करायला हेल्प करतात, किंवा द कंपाऊंड्स विच रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईट आर कॉल्ड ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड्स. त्या कंपाऊंड्सला म्हणतात ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड्स. मग मोस्ट जी कायरल कार्बन्स असतात ते ऑप्टिकली ॲक्टिव्ह असतात, ते प्लेन काय करतात, रोटेशन करतात. अँड दोज विच डू नॉट रोटेट इज कॉल्ड ऑप्टिकली इनॲक्टिव्ह. आता जे रोटेट होत नसतील, त्या प्लेन पोलराइज लाईटला ते रोटेट होत नसतील तर त्यांना काय म्हणतात, ऑप्टिकली इनॲक्टिव्ह कंपाऊंड्स. ऑप्टिकली ॲक्टिव्हिटी ऑफ अ सबस्टन्स इज एक्सप्रेस्ड न्यूमरिकली इन टर्म्स ऑफ ऑप्टिकल रोटेशन. मग आता ते जे तुमचं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज रोटेशन होतं त्याला म्हणतात ऑप्टिकल रोटेशन पण म्हणतात. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज रोटेशनला ऑप्टिकल रोटेशन हाही शब्द वापरला जातो. द अँगल थ्रू विच अ सबस्टन्स रोटेट्स द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईट ऑन पासिंग थ्रू इट कॉल्ड ऑप्टिकल रोटेशन. आता ह्या सगळ्या डेफिनेशन्स आहेत. ऑप्टिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, ऑप्टिकल ॲक्टिव्ह कंपाऊंड्स म्हणजे काय, हे फक्त एकदा वाचा, सगळ्या सेमच आहेत. एकदा एक लक्षात ठेवली तुमच्या सगळ्या लक्षात राहतात. मग आता ह्याच्यामध्ये पण आता एक तुम्हाला सांगितलं मी, डेक्स्ट्रो रोटेटरी किंवा लिओ रोटेटरी. जर क्लॉकवाईज झालं तर काय म्हणायचं, डेक्स्ट्रो रोटेटरी. रोटेशन जर क्लॉकवाईज आहे, बघा शब्द डेक्स्ट्रो रोटेटरी. जर तुमचं टुवर्ड्स द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईटला जर क्लॉकवाईज रोटेशन झालं, क्लॉकवाईज किंवा लेफ्ट साईड, क्लॉकवाईज आणि राईट साईड झालं तर त्याला काय म्हणायचं, डेक्स्ट्रो रोटेटरी. आणि लेफ्ट साईड आणि अँटी क्लॉकवाईज झालं तर लिओ रोटेटरी. अ कंपाऊंड्स विच रोटेट द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईट टुवर्ड्स राईट, बघा टुवर्ड्स राईट इज कॉल्ड डेक्स्ट्रो रोटेटरी. जर राईट साईडला झालं किंवा क्लॉकवाईज झालं तर त्याला म्हणायचं डेक्स्ट्रो रोटेटरी. अँड इज डिझायनेटेड बाय सिम्बॉल डी ऑर बाय प्लस. त्याच्या डेक्स्ट्रोसाठी नेहमी सिम्बॉल वापरतात डी किंवा प्लस. त्याच्यानंतर जर लिओ ह्याच्या उलटं, towards left, a compound which rotates a plane of plane polarized light towards left is called Leo rotatory. The compounds which rotate the plane of plane polarized light towards left is called Leo rotatory and is designated by symbol L or by negative sign. लक्षात आलं असेल, डेक्स्ट्रो आणि लिओ हेच तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे. तर डेक्स्ट्रो रोटेटरी आणि लिओ रोटेटरी यांच्या डेफिनेशन्स असतील त्या प्लेन ऑफ प्लेन पोलराइज लाईट किंवा ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड, ऑप्टिकली इनॲक्टिव्ह कंपाऊंड. जे रोटेट होत नाही ते इनॲक्टिव्ह आणि जे रोटेट होतात प्लेन ऑफ प्लेन पोलराइज ते ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे तुम्हाला डेक्स्ट्रो आणि लिओ. डेक्स्ट्रोमध्ये काय असणार आहे, डेक्स्ट्रो म्हणजे डी आणि प्लस साईन टुवर्ड्स द राईट साईड, आणि लिओ म्हणजे लेफ्ट साईड किंवा अँटी क्लॉकवाईज, हे लक्षात. आता आजचं लेक्चर आपण इथं स्टॉप करतोय. आज काय काय बघितलं बघा कन्सेप्ट आपण. ऑप्टिकल आयसोमर म्हणजे काय, कायरल कार्बन किंवा डेक्स्ट्रो रोटेटरी आणि लिओ रोटेटरी ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ह्या एवढ्या लक्षात ठेवा. प्लेन पोलराइज लाईट, त्याला त्याचे जे ऑप्टिकली ॲक्टिव्ह कंपाऊंड्स ज्या डेफिनेशन्स आहेत त्या डेफिनेशन लक्षात ठेवा. नेक्स्ट पार्टला आपण स्टडी करूया इनॅन्शोमर्स किंवा त्याच्यामधले जे आयसोमर कसे बघायचे ते आपण नेक्स्ट लेक्चरला, किंवा ते प्रेझेंटेशन फिशर फॉर्म्युल्यानं प्रेझेंटेशन ते आपण नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. थँक्यू.